Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. होईना करीत महाराष्ट्रात निमाणे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. अजित पवारान 29 आमदारांक घेवन एकनाथ शिंदे सरकाराक तेको दिलो. सोमतीच उपमुख्यमंत्री म्हणून सोपूत घेतली. ताचे बरोबर 8 जाणांनी मंत्रीपदाची सोपूत घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस आपलीच म्हणून अजित पवाराचो दावो. सिंबॉला खातीर झगडपाची तयारी. आमच्याकडे सर्व आकडा आहे. आम्ही काय एक मिनिट आकडा काय आमच्या बरोबर सगळे आमदार आहेत. आपण काळजी करू नका. आकडा सांगायला काही मटक्याचा आकडा काढायचा नाही आपल्याला. त्याच्यामुळे तुम्ही तो काही विचार करू नका. सगळेजण आमच्या बरोबर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पुढच्या सगळ्या निवडणुका भाजप आणि शिवसेनेसोबत. मी आता सांगितलं ना की विधानसभा लोकसभा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ या चिन्हावर आणि त्या पक्षाच्या नावावरच निवडणुका लढवणार. खासदारकीच्या निवडणुका, आमदारकीच्या निवडणुका आणि लोकल बॉडीच्या निवडणुका त्या जिल्ह्यातल्या भंडारा गोंदियाचे तिथले स्थानिक लोक निर्णय घेतील. सरकार घटमूट जाता म्हणून महाराष्ट्राचो मुख्यमंत्री खोशी. गोय राष्ट्रवादी म्हणतात ते शरद पवारा बरोबर. ते निर्णय घेता तो मान्य. म्हणजे या दुसऱ्या पार्टीन गेल्या आणि आयज मंत्रीपद त्यांनी घेयला. आयज चोया डिसिजन किती जाता ते शरद पवाराचे आणि अकॉर्डिंग टू शरद पवाराचे डिसिजन झाले जी बसका शरद पवारान जेन्ना घेतली आणि हे जर कितें तर एक न्याय येयलो तेजेर आमी मुखार वचपाचे अशें आहा. पण आमच्या मतीन हे ना लायक सपोज बीजेपीक गेले म्हणटकच आमी हांगासान बीजेपी धांवचे नो. सो आता शरद पवारा बरोबर तुम्ही आसतले. आता चोवया कितें डिसिजन जाता आणि कशें जाता तेजेर आमी पावल मारतले मुखार. राष्ट्रवादीचो सुप्रीमो शरद पवार म्हणटा आपल्याक हो प्रकार नवो न्ही. ये दोघी वेगळी नाही. ये राहुल है. एक ऐसी छोटी बात नहीं. पार्टी के कुछ लोगों को ये लोग प्राइम मिनिस्टर फर्गेसन शेरफिल्ड ज्याचा उल्लेख मी केला की त्यांनी एनसीसी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे जे आरोप केले त्यातून आमच्या काही सहकाऱ्यांची मुक्तता करण्याची मोलाची कामगिरी त्यांनी केली. हा या गोष्टीचं घराला जमिनीची वाढ. आमचे मित्र आहेत ते आहेत काँग्रेस एनसीसी. आम्ही अनेक वर्ष एकत्र लढलो. शिवसेनेचा अलीकडे आमची साथ आहे. त्यामुळे हे नवीन नाही. आता हे अलीकडे रुजलेले. आता नवीन काम करायचे मला आता तरी काही कोण दिसत नाही. जे आमच्यातनं गेले ज्यांच्यात गेले त्यांच्याशी आमची माहिती होऊ शकत नाही. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.